कर्कशित मंडळी हसताय ना, हसायलाच पाहिजे. भावनो, आजचा व्हिडिओ खूप अत्यंत आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की आपली, तुम्हाला माहिती असेल की आपली 15 आणि 16 तारखेला क्लॅश कोर्टची टुर्नामेंट होणार आहे. तर भावनो, त्या क्लॅश कोर्टच्या टुर्नामेंटविषयी आज मी डिटेल्स देणार आहे आणि जे कोणकोणते टीम सिलेक्ट झाले ते पण सांगणार आहे. चला भावनो व्हिडिओ करूयात. भावनो, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर एकदा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा भावनो, आणि तुमच्या फ्रेंडला पण शेअर करा. आणि भावनो, जे टीम म्हणजे पार्टिसिपेट घेऊ नाही शकले भावनो, त्यांच्याशी अत्यंत सॉरी भावनो, कारण की भावनो जागा फुल झाले ते. सॉरी भावनो, म्हणजे माझं घेण्याचा हेतू होता भावनो, पण आपल्याला 12 स्कॉड घ्यायचे होते, 12 स्कॉड झाले ते भावनो. क्लॅश कोर्ट टुर्नामेंट आपण पुढच्या टायमाला मोठी टुर्नामेंट ठेवतो भावनो. रिस्पॉन्स खूप भाटले वाटले आपल्याला. पुढच्या टायमाला आपण मोठी टुर्नामेंट ठेवत, त्याच्यामध्ये तुम्हाला पण घेता येणार, तुमच्या म्हणजे मित्रांना पण घेता येणार भावनो पार्टिसिपेट. चला भावनो व्हिडिओ सुरू करू. जर भावनो तुम्ही 71% म्हणजे म्हणजे ह्याच्या म्हणणे असणार, तर भावनो प्लीज भावनो, तुम्ही माझी व्हिडिओ रेग्युलर बघता पण म्हणजे सबस्क्राईब नाही करा भावनो, प्लीज भावनो सबस्क्राईब करा, आपल्या भावाला सपोर्ट द्या भावनो, माहिती कम्युनिटी पुढे झाली पाहिजे. तर भावनो, पहिल्यांदा मी सांगेन कोणते कोणते टीम सिलेक्ट झाले ते पांडे ते दाखवतो. ग्रुप ए ची तुम्हाला पहिल्यांदा फोटो दाखवतो, एक सेकंड थांबा. तर भावनो, ही ग्रुप ए ची टीम आहे, तुम्ही बघून घ्या ह्याच्यामध्ये तुमची टीम आहे का नाही सांगा. आणि भावनो, ग्रुप एमध्ये भांडू प्रेम, शॅडो स्पोर्ट्स, महाराष्ट्र डेड शॉट, एम एच काकड गेमवर आणि गेमिंग क्लॅश, हे 5 टीम आपण ग्रुप एमध्ये ठेवले ते. अजून तुम्हाला अजून मी ग्रुप बीचं दाखवतो, 5 मिनिट थांबायला लगेच दाखवतो. तर भावनो, ग्रुप बीमध्ये टीम रावण 4 रशर्स, टीम रेव्हेंजर, एम एच वॉरियर्स, डी सी एम्पायर आणि टीम डेव्हिल्स, हे टीम बीमधले ग्रुप बीमधले भावनो आहेत. तर भावनो, तुम्ही बघितले असतील एवढी टीम आपली सिलेक्ट झाली आहे. भावनो, जे कोण पण दुसरी टीम जर करायची असेल तर भावनो आता नका रजिस्टर करू, कारण की आपण एवढीच टीम घेणार आहे भावनो. तर भावनो माफ करा. तर भावनो चला वळत भावनो, चला आपण. तर भावनो, डिटेल्स असे आहेत जे आपण क्लॅश कोर्टचे टुर्नामेंट घेणार आहे भावनो, ते टुर्नामेंटमध्ये आपण लिमिटेड अमाऊंट नोट ठेवणार आहे आणि कोणतीही टीम ग्रेनेड यूज नाही करायची भावनो. सगळे गन चालतील, डबल वेक्टर, दो गड्डा, सगळं म्हणजे ए टू झेड गन चालतील भावनो, पण ग्रेनेड यूज नाही करायचं भावनो. जे कोणती पण टीम ग्रेनेड यूज करतील तर त्यांना त्याच जागी डिस्क्वालिफाय करण्यात येईल भावनो. आणि भावनो, एवढी डिटेल्स होती अजून. आणि भावनो, ज्या दिवशी टुर्नामेंट होणार आहे 15 आणि 16 तारखेला, आपल्या चॅनलवर आपण लाईव्ह करणार आहे. तर आणि भावनो, आपले जे काय वाटत त्याला आयडी आणि पासवर्ड ते देणार, आपण तुम्हाला इंस्टाग्रामवर भेटणार आहे भावनो आयडी पासवर्ड. त्या दिवशी तुम्ही इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावनो. अजून तुम्हाला टुर्नामेंटचे डिटेल्स भेटतील आणि त्या दिवशी लाईव्ह होणार, त्या दिवशी लाईव्हवर या भावनो लवकर. आणि भावनो, जे तुम्हाला एंट्री करायची असेल तर ते सोलो एंट्री नाही करायची भावनो, म्हणजे कस्टमर रूममध्ये, तर डायरेक्ट स्क्वॉड एंट्री करायची भावनो. स्क्वॉड एंट्री करूनच तुम्हाला म्हणजे हे घेणार आहे, नाही तर सोलो एंट्री करायला लागलं तर भावनो म्हणजे तुम्हाला तिथनं काढण्यात येईल. म्हणजे काय होईल माहिती आहे का भावनो, म्हणजे तुम्ही जर सोलो एंट्री केली, पुढच्या स्क्वॉड एंट्री मारली, तर म्हणजे बंदे पण असे काय करतात माहिती आहे का, जागा चेंज करत राहतात सारखे, मग ते म्हणजे हे होऊ शकतं, म्हणजे काय बोलतात त्याला, गिचमुळे काय होऊ शकतं भावनो. मग त्यामुळे आहे ना, काय करा, स्क्वॉड एंट्री करा भावनो, आणि स्क्वॉड एंट्री कंपल्सरी भावनो. आणि भावनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच डिटेल्स होते, फक्त ग्रेनेड यूज नाही करायचं भावनो, आणि हॅकरला घेऊन नका भावनो, नाही तर त्या कामात तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्यात येईल. तर भावनो, म्हणजे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मराठी मित्रांना, आणि कमेंटमध्ये एकदा हॅशटॅग मराठी कमेंट जय महाराष्ट्र लागलंच पाहिजे भावनो. आणि भावनो, 15 आणि 16 तारखेला लाईव्ह होणार आपल्या चॅनलवर, त्या दिवशी म्हणजे या भावनो. चला भावनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, बाय बाय भावनो.